नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला एका नवीन आणि दमदार व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे। कारण मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम धमाकेदार वॉइस एडिटिंग स्टेटस एडिटिंग कशा प्रकारे करू शकता, जे की खूप जास्त दमदार असणार आहे। बट मित्रांनो, हा वाला व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्या भावाची एक छोटीशी रिक्वेस्ट आहे। तर मित्रांनो, ती रिक्वेस्ट अशी आहे की जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल अजूनही जॉईन केलं नसेल तर मग आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। कारण तिथे देखील आपल्या व्हिडिओमधील जे काही मटेरियल आहे ते डेली मटेरियल मी तिथे अपलोड करत असतो। तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे। जर डिस्क्रिप्शन मधली लिंक वर्क करत नसेल किंवा तिथून जॉईन होण्यामध्ये तुम्हाला कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग RG क्रिएशन हे जे काही आपलं टेलिग्राम चॅनलचं नेम आहे हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता। तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि फ्री एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या। ओके, तर चला मित्रांनो, आता आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही डेमो व्हिडिओ असणार आहे तो एक वेळा बघूया। तर बघून घ्या, एक वेळेस खूप दमदार असा व्हिडिओ झालेला आहे। वेळ तुमची असो किंवा आमची, गाव मजबूतच जाणार। म्हणजे कसं, डोक्यात गेला एका ठोक्यात गेला। ओके, तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता। आणि हा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करताना शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा। याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर इथं मी सिंपली 3 डॉटवर टॅप करतो आणि अबाउटमध्ये आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इथं मी जे काय अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन यूज करत आहे 4.0.1। तर हे व्हर्जन जर तुमच्याकडे नसेल तर याची जे काही डाउनलोड लिंक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल आणि वेबसाईटवर भेटून जाणार आहे। तर तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे वाले अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता। आता तुम्हाला काय करायचं तर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे। तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या। त्याच्यामुळे काय होईल ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही। आता सर्वात अगोदर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला तुम्हाला ओपन करायचा आहे। तर या टाइप मध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। इथं सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला सिंपली जो काही स्टार्टिंगचा आपला लिरिकल व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। तर सिंपली तो व्हिडिओ मी इथे इम्पोर्ट करून देतो। तर बघू शकता मित्रांनो, या टाइप मध्ये तो व्हिडिओ असणार आहे। इथे तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड बल ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे आणि या व्हिडिओला फिट टू स्क्रीन सेट करून बॅक यायचा। बॅक केलं तर साऊंड वाले ऑप्शन मध्ये येऊन तर इथला जे काही साऊंड वाला ऑप्शन आहे हे तुम्हाला 0 वर सेट करायचं आहे आणि सिंपली पुढच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो ऍड करायचा आहे। तर फोटो ऍड करण्यासाठी सिंपली मी इथं 6.22 सेकंदावर येत आहे प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर तो फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा। तर फोटो इम्पोर्ट केल्यानंतर या फोटोला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीट पर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली लेफ्ट साईडला जे काय एरो आहे त्याच्यावर टॅप करायचा आणि हा फोटो तुम्हाला 2 पार्टमध्ये अशा प्रकारे स्प्लिट करायचा आहे। तर चला मित्रांनो, जवळपास स्टार्टिंग पर्यंत आपला जो काही फोटो आहे तो वेगवेगळ्या पार्टमध्ये तुम्हाला अशा प्रकारे स्प्लिट करत आहे। तर सिंपल स्टेपमध्ये ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस देखील मी इथं करून देतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो, या टाइपमध्ये जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं कट करून दिले आहेत। फोटो स्प्लिट झाल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, सिंपली 6.22 सेकंद राहायचा आहे प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅकिश शॅडो PNG इम्पोर्ट करायचा आहे। तर तो जो काय PNG आहे तो मी इथं इम्पोर्ट करून देतो। मित्रांनो, PNG इम्पोर्ट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला अशा प्रकारे खाली फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे, बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीट पर्यंत लांबवून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता पुन्हा इकडे तुम्हाला 6.22 सेकंदावर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर अशा पद्धतीमध्ये एक इमोजी PNG असणार आहे, हा PNG ऍड करायचा आणि याला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे।
आता सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर हा जो काय PNG आहे तो तुम्हाला इथं खाली सेट करायचा आहे। इथं सेट झाल्यानंतर सिम्पली लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करायचा आहे आणि हा जो काय PNG आहे तो देखील तुम्हाला 2 पार्टमध्ये की अशा प्रकारे स्प्लिट करायचा आहे। तर चला मित्रांनो, जवळपास स्टार्टिंगपर्यंत इथं जेवढी काय बीट असणार आहे या बीटमध्ये मी या PNGला स्प्लिट करून देतो। आता जोपर्यंत मी ही प्रोसेस करत आहे तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जे काही PNG आहे तो देखील मी इथं वेगवेगळ्या पार्टमध्ये स्प्लिट करून दिलाय। आता एवढं झालं तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, 6.22 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेजल व्हिडिओ बदलून तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचं। ओके, तर या टाईपमध्ये आपला आजचं ओव्हरले टेम्पलेट असणार आहे। इथं तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून दिल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 6.22 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आणखी एक ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इथं इम्पोर्ट करायचं। अशा प्रकारचं ते ओव्हरले टेम्पलेट असणार आहे। याला तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन इथला पार्ट देखील ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। आता सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे। आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपण इथं जेवढे काही फोटोज आणि PNG ॲड केले आहेत त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही शेकिंग इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। सर्व स्टार्टिंगच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाले तर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे, पुढे एक वेळा बीटवर प्रोजेक्टला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर तर सिम्पली सर्व स्टार्टिंगला म्हणजे जो पहिला फोटो असणार आहे तुम्ही इथं बघू शकता, खाली स्क्रॉल केल्यानंतर जो पहिला फोटो आहे या पहिल्या फोटोमध्ये मी हा इफेक्ट अप्लाय करून देतो। तर का अशा प्रकारे इथं पुढचे जे काही 2 फोटो असणार आहे त्या दोन्ही फोटोमध्ये तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करायचा, जसं की इथं मी अप्लाय करून देत आहे। तर हा इफेक्ट इथं अप्लाय झाल्यानंतर आता याच्यावरती जो काही PNG असणार आहे याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे। जे काही टाईल्सवाला ऑप्शन आहे हे डिसेबल करायचं आहे, 3 डॉटवर टॅप करून याला कॉपी करायचा आहे। हा इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता वरती जे काही PNG असणार आहे तर या PNG मध्ये देखील तुम्हाला ह्या 2 PNG मध्ये हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथून बॅक यायचं आहे आणि आपला जो काही शेकिंग इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेकंड नंबरच्या फोटोवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर स्टार्टिंगचे जे काही 3 फोटो आहेत ते 3 फोटो तुम्हाला सोडायचे आहेत, कारण याच्यामध्ये आपण इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर चौथ्या नंबरच्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं तर सिम्पली इफेक्ट अप्लाय करून देतो आणि याच्यावरती जो काही PNG असणार आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि टाईल्सवाला ऑप्शन तुम्हाला डिसेबल करायचा। ओके, हे झाल्यानंतर तर तुम्हाला इथला पुढचा जो काही फोटो आहे आणि जी काही PNG वाली लेअर असणार आहे ही सोडायची आहे आणि त्याच्या पुढे जे काही PNG वाली लेअर असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा, टाईल्स ऑप्शन डिसेबल करायचा आहे। डिसेबल झाल्यानंतर तर वरती स्क्रॉल करून याच्या खाली जो काही फोटो असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे, पुन्हा एक वेळा पुढचा फोटो सोडायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। इफेक्ट अप्लाय केल्यानंतर याच्यावरती जो काही PNG असणार आहे त्या PNG मध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। ओके, तर का अशा प्रकारे तुम्हाला एक फोटो सोडायचा आहे आणि त्या पुढच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। इफेक्ट अप्लाय केल्यानंतर वरती जे काही PNG वाली लेअर असणार आहे तर या PNG वाल्या लेअरमध्ये देखील तुम्हाला वरच्या खालच्या फोटोवरलाच इफेक्ट अप्लाय करायचा आणि टाईल्स वाला ऑप्शन डिसेबल करायचा। ओके, तर का अशा प्रकारे या शेवटच्या फोटोमध्ये देखील मी इफेक्ट अप्लाय करून देतो। तर सिम्पली या PNG मध्ये देखील मी इफेक्ट अप्लाय करून देतो आणि जे काही टाईल्सवाला ऑप्शन आहे ते डिसेबल करायचं आहे आणि खालच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। ओके, आता हे सर्व झालं तर आता मी सिम्पली इथून बॅक येतो आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता सिम्पली फायनली शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे। आता आपण इथं मधोमध जेवढे काही फोटो सोडले होते बघू शकता, हा फोटो देखील आपण सोडला होता, तर या सोडलेल्या फोटोमध्ये तुम्हाला सिम्पली इफेक्ट अप्लाय करायचा आहे। इफेक्ट अप्लाय झालं तर वरती जे काही PNG वाली लेअर असणार आहे तर या लेअरमध्ये देखील तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि टाईल्सवाला ऑप्शन डिसेबल करायचं। ओके, एवढं झाल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, पुन्हा एक वेळा मी इथलं जे काही पुढचा फोटो सोडला होता तर त्या PNG वाल्या लेअरमध्ये आता मी हा शेवटचा इफेक्ट अप्लाय करून देत आहे। तर सिम्पली मी काय करतो, इफेक्टमध्ये येतो, 3 डॉटवर टॅप करून इथं तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा, बॅक यायचा आणि याच्या खाली जो काही फोटो असणार आहे तर या फोटोमध्ये देखील तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करायचा। ओके, तर चला मित्रांनो, काय अशा प्रकारे इथं जवळपास जेवढे काही फोटोज आणि PNG राहिले तर त्याच्यामध्ये मी हा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट अप्लाय करून देतो आणि तुम्ही इथं बघू शकता PNG मध्ये जो काही टाईल्सवाला इफेक्ट असणार आहे हा इफेक्ट तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून डिसेबल करत राहायचा आहे। ओके, आता सिम्पली पुढच्या PNG मध्ये मी इफेक्ट अप्लाय करतो आणि इथं देखील टाईल्सवाला ऑप्शन तुम्हाला डिसेबल ठेवायचा आहे आणि त्याच्या खाली जो काय आता फोटो असणार आहे तर या फोटोमध्ये तुम्हाला वरच्या PNG मध्ये आपण जे काही इफेक्ट अप्लाय केले होते तेच इफेक्ट तुम्हाला या PNG फोटोमध्ये अप्लाय करायचे आहे। तर सिम्पली मी काय करतो,
इफेक्टमध्ये येतो 3 डॉटवर टॅप करून इथे इफेक्ट पेस्ट करून देतो आल्या सिम्पली बॅक येतो. एवढं केलं तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जेवढे काय इफेक्ट आहे ते इफेक्ट आपण इथं अप्लाय करून दिले. तर अशा प्रकारे आपला जो काय व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे. तर आता सिम्पली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचं. जो काय व्हिडिओ आपला आजचा तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हाच होता आपलाचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.